हाय सभी 9th क्लास के स्टूडेंट, आज आपण पुढचा भाग न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन पाहू. न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम आपण पाहणार आहोत. लेट्स ट्राय दिस. करून पहा म्हटलेलं आहे. काय करायचं आहे? टेक अ प्लास्टिक बोट अँड मेक अ होल ॲट इट्स रेअर एंड. एक प्लास्टिक बोट बनवा आणि त्याच्या मागच्या टोकाला छिद्र पाडा म्हटलेलं आहे. देन इन्फ्लेट अ बलून अँड फिक्स इट ऑन द होल इन द बोट. त्यानंतर काय करायचं? तो जो छिद्र पाडलेला आहे त्या छिद्राला त्या छिद्रामध्ये आपण बलून लावायचा, फुगा लावायचा आणि फुगवलेला फुगा तिथे लावून ती जी बोट आहे ती पाण्यात सोडायची आहे. रिलीज द बोट इन वाटर. व्हॉट हॅपन टू द बोट ॲज द एअर इन द बलून एस्केप स्लोली अँड व्हाय. म्हणजे जसजशी त्या बलूनमध्ये फुगा हळूहळू कमी होत जाते तसं तसं जी बोट आहे ती आपल्याला समोर समोर जाताना दिसेल. सपोज या प्रकारची बोट आपण तयार केली असेल आणि या बोटीच्या मागच्या बाजूला आपण इथं एक छिद्र पाडून त्याला एक बलून लावला आहे. काय होईल? त्या बलून मधून जशी जशी हवा निघेल तसा तसा जो बोट आहे ती आपल्याला समोर जाताना दिसेल आणि बलूनची जी हवा आहे मागे मागे जाताना दिसेल. म्हणजे ज्यावेळेस एक्शन होईल त्यावेळेस त्याच्या रिॲक्शन सुद्धा होतील. वी हॅव लर्न्ड अबाउट द फोर्स अँड इट्स इफेक्ट ऑन एन ऑब्जेक्ट थ्रू न्यूटन्स फर्स्ट लॉ, सेकंड लॉ ऑफ मोशन. पहिल्या आणि दुसऱ्या नियमामध्ये बल आणि बलाचे परिणाम याविषयी माहिती पाहिलेली आहे. फोर्स अँड इफेक्ट ऑफ फोर्स दोनची माहिती आपण न्यूटनच्या या दोन नियमामध्ये पाहिलं. तिसरा नियम काय म्हणतो? हावेवर in nature force cannot act alone. फोर्स हा एकटा कार्य करत नाही. फोर्स इज अ रेसिप्रोकल एक्शन बिटवीन टू ऑब्जेक्ट. म्हणजे बल जर कार्य करत असेल तर हा एकटा कार्य करत नाही. बल ही दोन वस्तूंमधील एक अनन्य क्रिया आहे. त्यासाठी दोन फोर्स अप्लाय करायचा आहे तर आपल्याला दोन वस्तूंची गरज असते. फोर्स आर ऑलवेज अप्लाइड इन पेयर. हा जोडीनेच कार्य करतो. when one object applied a force on other object, the latter object also simultaneously apply a force on the former object. म्हणजे एका ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय केल्यावर सायमल्टेनियसली त्या दुसऱ्या ऑब्जेक्टवर सुद्धा फोर्स अप्लाय होत असतो. The force between two objects are always equal and opposite. या दोन ऑब्जेक्ट मध्ये जो फोर्स अप्लाय होतो तो इक्वल आणि अपोजिट असतो, सारखा असतो आणि विरुद्ध दिशेला असतो. This idea is expressed in Newton's third law. The force applied by the first object is called action, and force while in the force applied in second object on the first is called reaction force. पहिल्या ऑब्जेक्टवर जे फोर्स अप्लाय केलेला आहे त्याला एक्शन फोर्स म्हणतो, क्रियाबल म्हणतो. याच पहिल्या ऑब्जेक्टने अप्लाय केल्यानंतर दुसरा ऑब्जेक्ट पहिल्या ऑब्जेक्टवर जो फोर्स अप्लाय करतो त्याला आपण रिॲक्शन फोर्स म्हणतो. एक्शन फोर्स अँड रिॲक्शन फोर्स. So the law of Newton's third law of motion is every action force has an equal and opposite reaction force which act simultaneously. प्रत्येक क्रिया
बलास समान परिणामाचे त्याच वेळी प्रयुक्त होणारे प्रतिबल प्रतिक्रिया बल अस्तित्वात असते व त्यांच्या दिशा परस्पर विरोधी असतात। एक्शन झाल्यावर रिएक्शन होते। एक्शन फोर्स अँड रिएक्शन फोर्स बोथ आर simultaneously but direction is opposite. Okay, this is the Newton's third law, and there are many examples of the Newton's third law. Launching of the rocket, launching of the satellite, सॅटेलाइटचं प्रक्षेपण होणे हा त्यातला एक उदाहरण आहे। कशा प्रकारे आपण आकाशात जेव्हा सॅटेलाइट प्रक्षेपित होतो तो सॅटेलाइट वर जातो आणि मोठ्या प्रमाणामध्ये धूर खाली सोडला जातो। असे अनेक उदाहरण सांगता येतील। ज्यावेळेस पक्षी उडत असतो त्यावेळेस त्याचे जे पंख असतात या पंखामध्ये एक्शन क्रिया होत असताना त्याच्या बॉडीमध्ये तो समोर ढकलला जातो। एक्शन अँड रिएक्शन फोर्स आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतो। तर अशी अनेक उदाहरणं आपण सांगू शकता आणि त्याच्यामध्ये ती लिहू शकता। दिस इज द न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन। अँड सी यू नेक्स्ट पार्ट, लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ momentum. Law of conservation of momentum. संवेग अक्षयतेचा नियम। आता संवेग अक्षयतेचा नियम काय म्हणतो? समजा सपोज एन ऑब्जेक्ट ए हैज अ मास m1, एक ऑब्जेक्ट आहे ए आणि याचं मास आहे m1 and its initial velocity is u1. त्याची इनिशियल वेलोसिटी आहे velocity u1. An object B has mass m2 and initial velocity is u. दूसरा ऑब्जेक्ट आहे B, त्याचा मास आहे m2 आणि त्याची इनिशियल वेलोसिटी आहे u. दोन ऑब्जेक्ट घेतलेले आहेत, त्याचं मासही माहित झालं आपल्याला आणि त्याची इनिशियल वेलोसिटी माहित झाली। According to the formula of momentum, म्हणजे संवेगाच्या सूत्रानुसार काय सांगतो? The initial momentum of A is m1 u1 and that of B is m2 u2. म्हणजे संवेग आपला जो मोमेंटम आहे त्याच्या फॉर्म्युलानुसार जर आपण इनिशियल मोमेंटम ऑफ A काढलं तर इनिशियल मोमेंटम ऑफ A याचं इनिशियल मोमेंटम काय होईल m1 u1 आणि B चं काय होईल m2 u2. दिस इज द इनिशियल मोमेंटम ऑफ बोथ ऑब्जेक्ट A and B. हे दोघांचं इनिशियल मोमेंटम होईल। सपोज टू ऑब्जेक्ट्स आर कोलाइड, कोलाइड म्हणजे एकमेकावर आदळले है ना, ते एकमेकावर आदळले। सपोज these two objects are collide, let the force of A due to B है ना, A वर B आदळला असेल तर या B मुळे A वर फोर्स अप्लाइड होईल आणि A वर फोर्स अप्लाइड झाला म्हणजे तो फोर्स काय राहील F1 राहील। ओके, this force will cause acceleration in A आणि त्या फोर्स मुळे त्याच्यामध्ये एक त्वरण तयार होईल, तर आपल्याला ऑब्जेक्ट A मध्ये त्वरण तयार होईल and velocity will becomes v1. आणि त्वरण निर्माण झाल्यामुळे फोर्स अप्लाय केल्यामुळे हा ऑब्जेक्ट इनिशियल पोझिशन पासून कोणत्या तरी दुसऱ्या पोझिशनवर जाईल, म्हणजे त्यावेळेस त्याची इनिशियल फायनल पोझिशन जी होईल ती राहील v1. momentum of A after collision m1 v1. कोलिजन झाल्यानंतर A मध्ये जे मोमेंटम होईल ते काय होईल m1 v1. मोमेंटम ऑफ
ऑब्जेक्ट ए आफ्टर कोलिजन, म्हणजे त्याच्यावर आदळल्यानंतर हा किती दूर गेला आहे, त्याच्यामध्ये झालेला संवेग काय आहे, हा सुरुवातीचा संवेग, हा अंतिम संवेग. लक्षात ठेवायचं m1 u1 इज द इनिशियल मोमेंटम, m1 v1 इज द फायनल मोमेंटम ऑफ ऑब्जेक्ट ए. त्याचप्रमाणे ऑब्जेक्ट बी चे होईल. इनिशियल मोमेंटम ऑफ ऑब्जेक्ट बी इज m2 u2 and final momentum of object B is m2 v2, m2 v2. But then they both are collide to each other, force applied same but direction is opposite. याच्यामध्ये डायरेक्शन कशी राहील, अपोजिट राहील, दोन्ही एकमेकाच्या विरुद्ध दिशेला आपल्याला जातात. This will cause change in the momentum of B. If the velocity after collision v2, the momentum after B is collision m2 and v2, and the force applied is the f2. यामध्ये जो फोर्स अप्लाय होईल तो f2 राहील आणि याच्यामध्ये f1 झालेला आहे. So the momentum of B after collision is m2 v2 if the force act on object B, f2 is equal to minus f1. मग त्याला रिप्रेझेंट कसं करू आपण, f2 is equal to minus e4. म्हणजे B हा फोर्स अप्लाय केल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही मोमेंटम तयार झालं आहे ते मोमेंटम आहे f2 इक्वल टू मायनस f1 मायनस f1. f2 ची व्हॅल्यू आपल्याला माहित आहे, फोर्स इज इक्वल टू मास इनटू एक्सेलरेशन. फोर्सचा फॉर्म्युला माहित आहे आपल्याला, f इज इक्वल टू ma. दिस इज द फॉर्म्युला ऑफ फोर्स. सो राइट डाउन f1 f2 आपल्याला लिहावं लागेल इथं. f2 मीन्स m2 a2 इक्वल टू काय लिहू आपण, मायनस m1 a1. ठीक आहे, त्याचा अर्थ काय होईल, f इज इक्वल टू m a, f इज इक्वल टू m a. हे आपल्याला माहित आहे, आपण लिहिलं होतं इथं. ठीक आहे, फॉर्म्युलामध्ये. तर एक्सप्लेन करा त्याला. m2 m2 equal to m2 into a ची व्हॅल्यू b2 minus u2, b minus u upon t, that is called a. लिहितो आपण. ठीक आहे, त्याचप्रमाणे इथं इक्वल टू m1 मायनस चिन्ह लक्षात ठेवायचं, m1 अगेन इंटू b1 minus u1 upon t1 t2. ओके, किंवा टी लिहिला काही चालेल, टी लिहा. टी तर a ची व्हॅल्यू b minus u upon t आपण इथं पुट केलेली आहे. अगेन एक्सप्लेन, m2 is equal to m2 v2 minus u2, v2 minus u2 equal to m1 minus m1 v1 minus u1, v1 minus u1. Solve again. As a multiplication, m2 v2 minus m2 u2 equal to minus plus minus minus m1 v1 minus minus plus
m1 u1. Okay, again m2 v2 plus जवळ आणायचे m2 v2 plus this m1 v1 equal to इकडे काय होईल मग आता m1 u1 m1 u1 plus m2 u2 m2 u2. आता इथे इक्वेशन आपल्याला मिळालेलं आहे. या इक्वेशन मध्ये काय दिसतो? द मॅग्निट्यूड ऑफ टोटल फायनल मोमेंटम इज इक्वल टू द मॅग्निट्यूड ऑफ टोटल इनिशियल मोमेंटम. टोटल फायनल मोमेंटम जेवढं असते तेवढंच आपल्याला इनिशियल मोमेंटम सुद्धा पाहायला मिळतो. म्हणजे एकूण अंतिम संवेगाचा परिणाम म्हणजेच सुरुवातीच्या संवेगाचा परिणाम असतो. याच्यावरून आपल्याला न्यूटनचा जो लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मोमेंटम आहे तो लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मोमेंटम मध्ये माहित होतो. काय? व्हेन टू बॉडीज कोलाइड द टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू टोटल मोमेंटम आफ्टर कोलिजन. म्हणजे ज्यावेळेस दोन वस्तूंमध्ये टक्कर होते तर त्याची आघातापूर्वीचा संवेग हा त्याच्या आघातानंतरच्या संवेगा इतकाच असतो. जेवढा आघाताच्या पूर्वी त्याचा संवेग होता तेवढाच आघातानंतर त्याचा संवेग असतो. हे कसं असते? आघातापूर्वीचा संवेग हा आघातानंतरच्या संवेगा इतका कसा असतो त्याचं आपण एक छोटंसं प्रॅक्टिकल पाहू, एक प्रयोग पाहू. इथं मी काही बॉल्स घेतलेले आहेत, एका सरळ रेषेत आहेत. ठीक आहे. कोलाइड होणे म्हणजे एकमेकांवर आदळणे. दिस इज वन ऑब्जेक्ट. हा एक ऑब्जेक्ट दुसऱ्या एका ऑब्जेक्टवर आदळणार आहे, या ऑब्जेक्टवर आदळणार आहे. तर या ऑब्जेक्टवर सेकंड ऑब्जेक्टवर त्याला आपण आदळलं तर तो आदळल्यानंतर काय होते ते आपल्याला इथं पाहायचं आहे. काय होतं ते आपल्याला इथं पाहायचं आहे. हो, आपण लक्षात द्यायचं मी या बॉलवर हा याला कोलाइड करणार आहे. आपल्याला या बॉलकडे लक्ष द्यायचं. या बॉलवर काय रिएक्शन होते ती पाहायची आहे. लास्ट बॉल मध्ये काय रिएक्शन होते ते पाहायचं. म्हणजे मी याला जेवढ्या दूर ओढणार आहे तेवढ्या दूर पहिला जो शेवटचा बॉल आहे तो समोर जाणार आहे. म्हणजे आघातापूर्वीचा संवेग हा आघातानंतरच्या संवेगा इतकाच असतो हे आपल्याला याच्यामध्ये माहित होत असते. दोन घेतले याच्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारे दोन घ्यायचे. दोन बॉल घ्यायचे, दोन बॉल करून पहा. दोघा बॉल मध्ये काय असते सारखेच. इकडे दोन बॉल समजतात, दोन बॉल समजतात. म्हणजे आघातापूर्वीचा संवेग हा आघातानंतरच्या संवेगा इतका असतो हे आपल्याला या प्रयोगातून कळतं. यालाच आपण काय म्हणायचं? लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मोमेंटम. दिस इज द लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मोमेंटम. व्हेन टू बॉडीज कोलाइड द टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू द टोटल मोमेंटम आफ्टर कोलिजन. आपल्याला ह्या छोट्याशा प्रयोगावरून आपल्याला दाखवता येतो. मीन्स ओके, समजलं? अशा प्रकारे आपला जो हा चॅप्टर आहे हा चॅप्टर इथं संपलेला आहे. याच्यानंतर आपल्याला त्यातले काही एक्झाम्पल्स आहेत ते एक्झाम्पल्स पाहायचे आहेत आणि आपण एक्झाम्पल्स पाहू आणि त्याच्यानंतर मग पुढचं चॅप्टर घेऊ. ओके, थँक्यू, बाय बाय.